सो हे गाईज व्हॉट्सअप एव्हरीबडी. तर आज आम्ही जातोय मालवणला, कोकणातल्या सगळ्यात मोठ्या टुरिस्ट प्लेसला. म्हणजे इथे खूप टुरिस्ट असतं, ते म्हणजे आमचं मालवण. आणि दुसरं रिझन आहे की इथे 4 डिसेंबरला नरेंद्र मोदी येणार आहेत, तर त्यांच्यासाठी नेव्ही बिव्ही आलेली आहे. ते सगळं आम्ही दाखवू शकतो. संरक्षण बघून येतोय, मेंटेनन्स करून येतो त्यांचा, जेवण बिवण खावण त्यांना कसं पाहिजे ते ऑर्डर घ्यायला जातोय. जसं माहिती आहे तुम्हाला, आमचं हॉटेल आहे, तर बिझनेस करायला जातोय आम्ही. मालवणमध्ये बरीच ठिकाणं आहेत बघण्यासाठी, पण भरपूर पर्यटक जर कुठे असेल तर ते देवबाग मध्ये असतं. देवबाग हे असं ठिकाण आहे की जिथे पर्यटक असे तुटून पडतात, एवढी गर्दी असते. तर आता असं आहे की आपण चाललोय देवबागलाच, आणि मालवण मधून देवबाग आहे 10 किलोमीटर, आणि टोटल आपलं कुडाळमधून डिस्टन्स आहे देवबागचं 35 to 37 किलोमीटर्स. तर आता चला तुम्हाला दाखवूया आपण. तर 4 डिसेंबरला आमच्या सिंधुदुर्गात मालवण या गावात नरेंद्र मोदी येणार आहेत. तर ते कशासाठी येणार आहेत? नौसेना दिवस असतो त्या दिवशी, तो साजरा करण्यासाठी पहिल्यांदा नरेंद्र मोदी आपल्या सिंधुदुर्गात सिंधुदुर्ग किल्ल्यावर येणार आहेत. तर आता तिकडे त्याची प्रॅक्टिस चालू आहे. तर आता ते समजा चालू असली तर आम्ही तुम्हाला ते पण दाखवू. तर आता आम्ही पोहोचलोय त्याच्या सगळ्यात प्रसिद्ध मंदिर मध्ये, म्हणजे कासळ टक्का मंदिर नाही, सॉरी ताच कासळ टक्का आहे ती. बघू शकता आजूबाजूला मस्त. आणि हे बघा नेव्हीचं सगळं इथे बॅनर लावलेले आहेत. तर ह्या जागेची खासियत काय आहे जरा तुम्ही सांगशाल का? खासियत अशी काही नाहीये, नवस पुरे करतात प्रत्येक जण आपल्या आपल्या इच्छेप्रमाणे दरवर्षी जेवण करून, म्हणजे या जागेवरती जेवण करून, बस एवढंच. आणि काय मोठीशी अशी खासियत नाहीये. म्हणून ही जागा खूप प्रसिद्ध आहे इथे. हे बघा मोदी येत आहेत म्हणून केवढ्या फास्ट मध्ये हे काम करतायत. बघा आता रोडची कंडिशन, आता रोड पहिले जर बघितलं असताल तुम्ही तर इथे जाणार नसतात तुम्ही. आणि आता एवढ्या रोडचं फास्ट काम करतायत ना, पण काय उपयोग नाही. 2 दिवसाचा रस्ता आहे, तिसऱ्या दिवशी असं खोलून बाहेर येणार. मोदी घरी गेल्यात. तिला कुठे जातोय? आता आपण डायरेक्ट देवबागला मिनी केरला पण म्हटलं जातं, माहितीये तुम्हाला? नाही, तुम्हाला कसं माहिती? बघण्यासारखं ठिकाण केरला सारखं आहे ते. देवबाग मध्ये सगळ्यात भारी भारी रिसॉर्ट, हॉटेल एकदम जबरदस्त परत ते आहे. बोटिंग पण करवतात ना. देवबाग छान आहे बघण्यासारखं. तर आता फायनली आम्ही पोहोचलोय मालवण मध्ये, आणि तुम्ही बघताय थोडं ट्रॅफिक तर सुरू झालंय. आता मला वाटतंय की पुढे ट्रॅफिक असणारच, कारण सध्या पीक सीझन चालू आहे. एकदमही असा नाही पीक, पण सीझन चालू आहे सध्या मालवण देवबाग तारकर्लीचा. तर आता बघूया किती ट्रॅफिक भेटते आपल्याला. विकेंडच्या दिवसात थोडी आलोय. नाही, विकेंडच्या दिवसात जरी नाही आलोय तरी मालवणमध्ये एव्हरग्रीन गर्दी असते, कधी पण या. पर्यटक तर तुटून पडलेलेच असतात मालवणसाठी. एव्हरग्रीन मालवण. पुढे आता पोलीस असणार, आता दांडे घेऊन. म्हणून मोबाईल खाली ठेवा आणि सीट बेल्ट लावा, अशी माझी विनंती. असे तुम्हाला कमेंट मध्ये पण सांगितले जाते, पण तुम्ही ऐकत नाही. आम्ही त्यांच्या कमेंटचे पालन करतो नेक्स्ट टाइम पासून. तर हे आहे आता मालवणचं बस स्टँड, तुम्ही बघतातच आहात. आणि इथून आपण सरळ आता जाऊन पुढून लेफ्ट घ्यायचा आहे. तर तो लेफ्ट घेतल्यानंतर आपण पहिलं तारकर्ली आणि त्यानंतर देवबागला पोहोचणार. तर आपण तारकर्लीत नाही, पण देवबागला डायरेक्ट जाणार आहोत, कारण तारकर्ली नेक्स्ट टाइम कधीतरी परत एकदा एक्सप्लोर करू. तुम्हाला सगळं कोकणातले ठिकाणं दाखवणार, हळूहळू दाखवणार, घाई नाहीये. फक्त काय आहे की थोडा आम्हाला पण वेळ काढावा लागतो कामांपासून, असं आहे. तर आता मोदींच्या कृपेने आपल्या मालवणात रस्ते बनतातच आहेत, नवीन एकदम कोरे करकरीत रस्ते बनवलेत. म्हणजे मालवण पासून देवबागला जायला पहिले 25 ते 20 मिनिटं लागायची, तर आता मला वाटतं बहुतेक देवबाग 5 मिनिटातच पोहोचायला होईल, एवढा छान रस्ता केलाय. आता आम्ही तारकर्ली क्रॉस केलंय, आणि तारकर्ली क्रॉस करून पुढे आलोय. आता देवबागच्या दिशेने आलोय पुढे. देवबाग थोडंच राहिलंय, जवळच आहे देवबाग. आता देवबागला पोहोचून आम्ही तुम्हाला दाखवतो. हो, कारण आपण मजा घेत येतोय ना, बोलत येतोय. हे बघा डॉक्टर लोक झाडं कापतायत. डॉक्टर नाही मग कोण आहेत ते? नर्स आहेत ते.
मला वाटतं पर्यटक बंद केलेत वाटतं बाहेरचे, कारण पर्यटक खूप कमी दिसत आहेत सध्या. अरे पोलिसात मोदी दिसतोय. येतात म्हणून आजपासून सगळं बंद आहे. अरे झाला मग पण 10 वेळा झाला मोदी आहेत. मोदी आला ए खाली बघा भेटायला आलो. दरवाजा राग कशा काढता. तुझा राग आला. आता इथे आपण केली आहे गाडी पार्क आणि इथून आपण आता चालत जाणार आहोत. इकडनं छोटीशी वाट आहे, पण पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान व्ह्यू आहे. तिचा एकदम संगम पॉईंट आहे हा. आणि इकडनं समोरनं जो व्ह्यू येतोय ना, तो फक्त आम्ही डोळ्यानेच बघू शकतो. तुम्ही मोबाईलच्या याने बघू शकत नाही, लेन्सनी. तो बघा कावळे उडतायत तसे आज हेलिकॉप्टर उडतायत हवेत. 1 2 3 आणि 2-4 पाठवून येणार. एवढे हेलिकॉप्टर पहिल्यांदाच बघले मी. तू बघला रे कधी असे उडताना झप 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 असा वाटतं मस्त. ह्या बीचची एक खासियत आहे की हे देवबाग बीच आहे आणि तिकडे दिसतं भोगवा बीच. ते बघा ती माडांची झाडं दिसत आहेत, ते भोगवा बीच आहे. तुम्ही बघताय इथे पूर्ण भरलेलं असतं पाणी समुद्राचं, पण आता ओहोटी आहे इथे, म्हणजे लो टाईड आहे, त्यामुळे पाणी पूर्ण सुकलेलं आहे बघा तुम्ही. आणि इकडनं अरे म्हणजे पूर्ण कमी आहे ना पाणी, असं सांगतोय. हां, तर आता इथे आम्ही बघतो प्रत्येक वेळी जेव्हा येतो तेव्हा इथे बोटिंग चालू असते, पण आता इथे बोटिंग सध्या 28 तारीखपासून 5 तारीखपर्यंत बंद केलेली आहे फॉर सिक्युरिटी रिझन्स. मोदी येत आहेत त्यामुळे. आणि समोर जे आहे ते जसं सांगितलं तुम्हाला पहिलं पण की ते भोगवे आहे. इकडनं बोट्स तुम्हाला भोगव्यापर्यंत फेरी मारून आणतात. त्याचं तिकीट काय आहे ते आता आम्हाला कळणार नाही, कारण बंद असल्यामुळे. नाही तर आम्ही तुम्हाला सांगितलं असतं तिकीट किती आहे ते. आणि ह्या साईडला आहे पूर्ण असा बीच. तर आता आम्ही इथून चालत जातोय पुढेपर्यंत आणि दाखवतो तुम्हाला. तर किती सुंदर आहे हा बीच, तुम्ही बघतातच आहात बघा किती छान एकदम क्लीन आहे, सँड वगैरे. आणि इथे बोट्स आहेत उभ्या केलेल्या. खायला प्यायला छोटं एक रेस्टॉरंट आहे, मोठं असं काही नाही आहे. बट हा पाठी जो डोंगर बघताय तुम्ही, त्याचा व्ह्यू बघा किती छान आहे. तो एकदम हिरवळ आहे पूर्ण. आणि तिथे एक कोणाचा तरी बंगलो दिसतोय लांब एकदम. तर आता हे बघताय तुम्ही, इथे आपण बीचवरती चालतोय ना, तर एवढं भारी वाटतंय. इथे एकदम थंड हवा आहे, थोडं गरम आहे वातावरण, पण ते तुम्ही बघताय इथे हे सगळे रिसॉर्ट्स आहेत. बीचच्या समोर पूर्ण छान व्ह्यू आहे आणि एकापेक्षा एक भारी भारी रिसॉर्ट्स आहेत इथे. तुम्ही पण आलात? हां, तुम्ही पण आम्ही पण कधीतरी एक दिवस प्लॅन करू, इथे तुम्हाला दाखवू इकडचा एक आपली नाईट लाईफ कशी असणार इकडे मालवणमध्ये. तुम्ही पण जर आलात तर नक्की देवबागला व्हिजिट करा, कारण देवबाग हे बघण्यासारखं आहे पर्यटन स्थळ. आणि पहिल्यापेक्षा आता खूप सुधारणा झाली आहे आणि हे रिसॉर्ट्स जे आहेत ते खूप एकदम चांगले, म्हणजे वेल मेंटेन्ड आहेत. असं नाही की खूप म्हणजे गावात वगैरे असल्यामुळे कसेही असतील असं नाही. खूप चेंजेस आहेत आता सध्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्लीन आणि एकदम नीट आहेत एकदम. आता पाण्यात तर मला नेव्हीचे बोटीच दिसतात. इथे बोट, तिथे बोट, तिथे बोट. हवेत कावळ्यासारख्या तिथे हेलिकॉप्टर उडवत आहेत गड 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 करून. आता आपण इथे बीचवर आहे बसलोय आणि आपण काय करतोय धनु? तर बाबा पोजी मारते आणि हे दोघे पण. हा, आम्ही याचे फोटो काढतोय. आम्ही याचे कॅमेरामॅन ना. आणि हा एकटी पोजे मारते. कशा पोजे मारतो? हा तो बघता, तो म्हणता मी क्या करू इसका. सनसेट बघ भारी आहे, मस्त आहे ना सीन. कोणच ना तरी ते जे देवबाग मध्ये जे रवतात ना, त्यांची खऱ्यामध्ये मजा आहे ना. बघतो तर ते मस्तपैकी क्रिकेट आणि खेळतो. इथे आपले आजोबा इथे आजींसोबत फिरताय, वॉक करतायत. समुद्राच्या किनाऱ्या जवळ राहणाऱ्या लोकांना सरगावून सुंदर सुख भेटतात. सुख मिळतं. नाही पण मजा आहे. बघतो सकाळी उठल्या जर असं समुद्र आणि गावला म्हणजे भारी ना, एकदम भारी मजा आहे. बघतो तू कुठची मजा बघतोय रे? कोणत ना किसको देख रहा है तू? आज ना बीचचं वातावरण खूप असं शांत छान आणि पाणी पण एकदम
शांत शांत असं पायांना खूप शांत फील होतं. बाकीच्या बीचेस सारखं नाही. आज खूप वेगळाच दिवस आहे. छान वाटते ना आज, एकदम मस्त वाटलं. या बीचवरती येऊन तर खूप शांत वाटलं. इतर बीचपेक्षा तरी हे बीच खूपच चांगलं आहे. मला तरी खूप आवडलं पर्सनली. मी तर तुम्हाला रेकमेंड करतो की तुम्ही पण नक्की या बीचला एकदा व्हिजिट करा. किती छान आहे व्ह्यू इकडचा, तुम्ही बघता जात. तिकडे आपलं भोगवा आहे, तुम्ही इकडनं एका ठिकाणावरनं दोन्ही ठिकाणची एक्सपिरियन्स घेऊ शकता बोटने जाऊन. तर नक्की या बीचला व्हिजिट करा तुम्ही. आजचे वाईब्स खूप वेगळे आहेत बाकीच्या बीचेस पेक्षा पण. आणि बाकीच्या बीचेसवर खूप अशी गर्दी असते, मग इकडे तिकडे सगळा गजबजाट असतो. इकडे खूप हो, शांतता शांत आहे. आहे. आणि सनसेट पण असं एकदम असा जवळ डोळ्यांच्या एकदम असा दिसतो आणि खूप छान सुंदर वातावरण. तर इथे मला ही बॉटल भेटलेली आहे, याच्यात मी घरी जाऊन मॅजिक बॉल घालणार. तर आणि ह्याच बॉटलसोबतच आपण इकडचा व्लॉग एंड करतोय आज. तर तुम्ही बघितला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि कमेंट करायला विसरू नका. चांगले थँक्स फॉर वॉचिंग.